श्री गणेशाय नमः। जय जयाजी श्रीराब्धिवासी शेषशायी कमळाहंसा नमोद्भव शोभा कमळाभासा सुखविलासा रमेशा। हे करुणानिधी दशयावंता दीनबंधो दीननाथा पुढे रसाळ कवित्व कथा बोलवी का रसनेसी। मागील अध्यायी रसाळ कथन की 12 मल्हार पवित्र स्थान तेथे अष्टदैवत पिसाच मिळून युद्ध केले नाथांसी। या परी 12 मल्हार करोनी तीर्थ कुमार दैवत करोनी कोकणा स्थानात उडाळ प्रांताडूळ गावात येऊन या राहिल्या। तो ग्रामाबाहेर दुर्गालयी महाकाळिका दैवत आहे तयाचे दर्शना लावला हे मच्छिंद्रनाथ पै गेला। ते काळिका दैवत ती खडतर मूर्तिमंत नांदे पृथ्वीवर ते शिवहस्ताचे कळिकाश्र स्थापन केले महिसी। त्या आश्रय करुणी दैत्य वधिले म्हणून शिवचित्त प्रसन्न झाले। म्हणे काळिका देवे वाहिले वरप्रदान घेई का। वेधक कामना असेल चित्ती ते वरप्रदान मागे भगवती। एरी म्हणे अपर्णापती मम कामना ऐकीजे। तव हस्ती मी बहुत दिवस बैसले अश्र संभारास आणि जेथ धाडिले त्या कार्यास सिद्ध करून आले मी। बहुत वृक्षाते भोगिता शिती मी श्रम पातले अंबिका हस्ती। तरी माते विश्रांती सुखवासा भोगू दे मग अवश्य म्हणून उमार मन तेथे केले तेचे स्थापन। ते उग्र दैवत ती म्हणून अद्यापी आहे कली माझी। त्या काळिका दर्शनासाठी चित्त व्यग्र होनी पोटी मार्गुलक्षणी तयासाठी संचार करिता झाला। दैवी प्रती करुणी नमन म्हणे माय ओ आश्चर्यपण म्या मंत्र काव्य केले निपुण त्यजला साह्य होई तू। तरी माझे असते विराजून मम कवित्व विद्या गौरवून तया ओपुनी वरदान कार्या उदित होई का। ऐसे मच्छिंद्र बोलता वाणी शोभ चढला अंतकरणी शिवहस्ते अश्रा लागोनी पूर्णाश्रम झालासे। त्यात मच्छिंद्राचे भाषण त्या काळिका देवीने ऐकून तेने शोभले अंतकरण प्रयाग समाळ जेवी। जैसा मोचकुंद श्रीमोनी नित्रिस्त ते काळ यवन गेला तेथ निद्रा बिघडविता क्रोधानळात प्रसर झाला त्या समयी। की प्रल्हाद पडता परम संकटी विष्णू हृदय क्रोध दाटी प्रकट झाला कुरड्या काष्टी राक्षसा लागी निवाटवया। तैसे काळिका हृदय सरिता उचंबळली क्रोध भरिता मच्छिंद्रा लागी मै सिंधू अर्था मिळू पाहे लगबगे। की क्रोध नोहे वडवा नळ मच्छिंद्र अब्धी अपार जळ प्राशू पाहे उतावेळ अर्थ समज जाणून या। म्हणे नष्टा निष्ठा पतिता मी भवपाणी श्रमले असता त्यातची माते दुःख वार्ता शिणू पाहसी पुढारा। तुवा कवित्व विद्या निर्मुन माते मागसी वर प्रदान परिवर नोहे मजला विघ्न खरू आलासे दुर्बुद्धे। अरे मी आपला भोग सारून निवांत बैसले सेवित स्थान ते माते बरागून शिवू पाहसे दुरात्मया। तरी आता मम लोचनी उभा न राहे जाय फिरोनी ना तरी आगळी कहुता करणे शासन काळ लाभसी। मी शिवकराचे अश्र तवकरी राहीन काय विचित्र की करी कवळोनी नरोट पात्र भिक्षा मागे श्रीमंत। किंवा पितळ धातूची मुद्रिका रचिली ते हिरा हिरकणी वेड का घडली तेवी तुते कामना स्फुरली सरसर परता माघारा। की वायसाची धवळारी हंसबाळ करी चाकरी तन्या ये दुराचारी इच्छू पाही मम काष्टा। रावरंकाचे पंक्ती आला आला परी श्रेष्ठता त्याला हे सिंधूची कुपस्थानी ठेला नादत्त की आवडीने। की रवी तेजाते पाहुनी वास दीप तेजाते करी आस तन्या ये शक्ती असरास तवकरी वसती प्रारब्धे। आला विचारिता पंडित्यपण तो अचारक्षका पुसेल कोठून तन्या ये मूर्खा जाण आलासी येथे दुरात्मा। अहा प्रतापी विनंता सूत शीन चिलीट होनी मस्त तयासी समता करू पाहत देवी येथे आलासी। अरे मी देव रुद्रकारी असता तवकरी वसू हे काय भूता तू ते काही शंका बोलता वाटली नाही दुरात्मा। तरी असो आता कैसे
येथुनी जाय लपवी मुखास, ना तरी जीवित्वा पावसी नाश पतंग दीपा समजेवी. या परी मच्छिंद्र म्हणे देवी, पतंग जळे दीपासवी. परी तैसे नोहे माझ्या ठाई, प्रताप पाही तरी आता. अगे मित्रबिंब ते असे लहान, परी प्रताप ते जे भरे त्रिभुवन. तेवी तू ते दाखवून वश करी नये समयी. अगे प्रताप जेवी पंडुसुतानी, वायुसुता ते श्वेती दावुनी. अक्षयी ध्वजी बैसवुनी, कीर्ती केली महिवरी. की अरुण मित्रापुढी जोड, तेवी तू ते दावीन जाड. तरी दत्तपुत्र मी कोड, जगी मिरवी नये वेळी. देवी म्हणे भ्रष्टा परियेसी, कान फाडोनी तू आलासी. इतक्याने भयाते मज दावीसी, परिमी नभी सर्वथा. हाती घेऊनी करकंकन, शेंदूर आलासी भाळी चर्चुन. परी मी नभी तुक्यान, सरसर पसता हे भ्रष्टा. अरे तुझी उत्पत्ती मज ठाऊक, की धीवर जाण तुझा जनक. तरी तू मत्समीन धरून कौतुके, निर्वाह करी बा उदराचा. तरी तू जश्रविद्या निपुण, कायसा भावी दारिद्र्य कारण. की अंधाचे जयन्म चक्षु लावण्य, सर्वथा उपयोगी दिसेना. की बहुरूपी मिरवी शूरपण, तरी ते खेळापुरते निपुण. ते द्वंद्व जाळ संभाळ संभाळून, व्यवहार वाणी आपुला. अरे माते दाविसी उग्र रूप, तांबे कठका महाप्रताप. अहंकृती मनाचे पाप, मना माझी मिरविका. तू ते वाटेल मी महाथोर, की वंश केली भूते समग्र. तैसा नव्हे व्यवहार, शिवाश्रमी असे. उगवली दृष्टी करीन वाकुडी, पाडीन ब्रह्मांडाच्या उतरंडी. तेथे मशकात प्रौढी, किमार्थ व्यर्थ मिरवावी. अगा मशक धडका होनी बळे, तरी का पडेल मंदार चळ. तेवी तू माते घुंगर रडे कवळ, निज दृष्टी यौवानेसी. मच्छिंद्र म्हणे देवी एक, बळीने वामन मानिला मशक. परी परिणामी पाताळ लोक, निज दृष्टी दाविला. ऐसे येश करता भद्रकाळी, चित्त व्यवधान पडिले क्रोधानळी. मग प्रताप शिखा ज्वाळा माळी, कवळू पाहे मच्छिंद्रा. मग परम क्रोधे त्यासी बोलत, म्हणे कवन प्रताप आहे तू ते. तो मज दावी मशका येथे, वामन कृत्य बळी जेवी. मच्छिंद्र म्हणे बहुयुद्धासी, मिरवलीस शिवकार्यासी. ते मज दावी अहर्निशी, परीक्षा घेईन मी तुझी. अगा तरु वाढला गगन चुंबित, परी वाताश्रे उचंबळत. तेवी तू ते तोची पंथ, आज दृष्टी पडेल की. अगे बहु जिंकेले समरांगणी, अभिमान न गवाडिविला त्यानी. परी प्रारब्ध योगे करुणे, छिन्न भिन्न होईल तो. ऐसे एकता भद्रकाली, देती आली सिंह आरुळी. प्रगट होता अंतराळी, ब्रह्मांड तेजे उजळले. शब्द करी अति अचाट, की सहस्र विजूचा कडकडाट. हे अनंत अर्क उदयात, महिलागी मिरावला. ते भद्रकाळी अश्रपूर्ण, एरी अश्रनो हे ते समय प्रदान. की देवदानवाचे मरण, महिलागी मिरवितसे. ते नोहे बोलता वाणी, की माया प्रलयीचा उदित अग्नी. सकळा शांतवूनी शून्यवदनी, भक्षुनी राहे पंचभूता. ऐसी ते सकळ पूर्ण, की वासव शक्तीची भगिनी दारुण. पाहती झाली ऊर्ध्व गगन, तेजपुंज मिरवुनी. जव शब्द करिता अति अचाट, खचुनी पडती गिरी कंपाट. वन चर पळिता न मिळे वाट, ठाई ठाई तडताती. अष्टदिग्गज अष्टदिक्पाळ, परम हडबळले शब्द तुंबळ. अति अडथळाट कापे केवळ, महिलागी मिरवितसे. हालावले समुद्र जळ, हलवले सप्त पाताळ. मही म्हणे मेर सातळ, पाहिनसे वाटते. उरंगनाथ सहस्रफणी, तोही उचली स्वमूर्धनी. वाहू पाहे सकळा ओणी, रसातळ भोगिते. एकुणी सबड कळकडाट, वराह दंत सावरी नेट. कुर्मपृष्ठी आपुले हाटे, महिलागी देतसे. ऐसे दाही दिशा झाले, मानव दानव सर्व गळाले. विकारा करुनी प्रगट वाहिले, महिलागी मिरवितसे. सकळ झाली हडबडाट, देव दचकले स्वर्गपीठ. सांडुनी राहुनी विमानपेठ, अंतराळी मिरवती. अंतराळ कडकडाट, करिता बोले मच्छिंद्रा नीट.
मने घाला येतसे अचाट, जीवित्व रक्षे जोगड्या. तुवा व्यर्थ केली रळी, आता महीच होईल रांगोळी. तरी तू सुगुरु येणे काळी, स्मरणाते मिरविका. अगा जैसे वज्राश्रय करून, पानगाचे होते चूर्ण. तन्याये तू मही कानन, क्षीण करीसी जोगड्या. अरे हा सकळ मही पाठ, तू आज कलिका करी सपाट. तरी आता काय पासी वाट, मिरवसी कैसा जोगड्या. की धरा सबळ तो आंदोलळी, यावरी तळी भद्र काळी. तरी मच्छिंद्र धान्याची पिष्टबळी, आता मिरवली जोगड्या. मच्छिंद्र म्हणे बोलसी वाणी, परी ते वृच्छिक कंटकाची खाणी. दंश करिता मज लागुनी, त्याला मारीन निश्चय. मग भस्म झोळी कक्षपुटी, करी कवळुनी भस्म चिमुटी. मंत्र श्राते आणुनी पोटी, वासव शक्ती जपतसे. मंत्री पाठ होता भस्म चिमुटी, फेकली तेव्हा गगनापंथी. तव ती तत्काळ वासव शक्ती, प्रगट झाली तेजस्वी. जैसे सहस्र अर्क ते जाळ, की उदय पावला भंडाग्नी नगोळ. कळिका विधान तम मंडळ, निरसावया जातसे. कळिका कनकर्ष पुजांगे, मानुनी प्रल्हाद मच्छिंद्र जोगी. स्तंभा परी भस्म चिमुटी वेगी, नरहरी रूपे प्रगटली. की परम क्रोधी वडवा नळ, भद्रकाळी ते समुद्र जळ. प्राशा वयावता वेळ, गगनपंते जातसे. ते वासव अश्र अर्क करीचे, भद्रकाळी अश्र शिव करीचे. उभय ते सवार प्रताप नगरीचे, युद्धा लागी मिरविले. की पाहणी पाहता हरिहर, की एक मित्र एक चंद्र. वाचस्पतीचे महात्म्य अपार, उष्णा कवी मिरवितसे. की एक मेरू एक मंदार, की वायू आणि वायू कुमार. देवी भद्रकाळी वासवाश्र, गगना माझी मिरवित. की जेठिया माझे जरासंग, तया भिडला भीम प्रसिद्ध. की कपी माझे सुग्रीव द्वंद, वाळी लागी भिडतसे. तन्यायी उभय शक्ती, युद्धा मिरविल्या गगनपंथी. लोभे झुंबी प्राण हरिती, करू पाहती एकमेका. मग तो एकची दंदनाट, झाला सबह ब्रह्मांड स्फोट. विमानी पळविले देवता वाट, चुकारपणी मिरवितसे. दोन्ही अश्रे बळवंत, एकमेका ते प्रहार करीत. जेने प्रहारे भयभीत, दाही दिशा ते होती. परी ती काळी अश्रदैवत, तिने ग्रासिले वासव शक्ती ते. मग ती क्रूर होऊन उन्मत, मच्छिंद्रावरी चाललेली. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ, करी कवळी भस्म चिमुटीत. मग एकादश शस्ता ते, रुद्रमंत प्रयोगी स्मरतसे. जेणे करुणी एकादश रुद्र, प्रगट झाले महाभद्र. तेजपुंज नक्षत्र चंद्र, काळिकाश्र मिरविले. ते महाप्रलय काळ, भयंकरूपी अनिवार. ते पाहताची काळिकाश्र, श्रुती लागी प्रवर्तली. सकळ करुणी नमना नमन, स्तुतीस वाढुनी खनुनी रत्न. परम भक्ती सुक्तीचे कारण, शृंगारिले रुद्राते. ते नवरत्नाचा सुगम शृंगार, भूषणी मिरविता द्वादश रुद्र. शांत होनी महारुद्र, एलरूपी पावले. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ, वज्राश्र त्वरे प्रेरित. तया साह्या धुमाश्र, महात देवी मिरवितसे. तेने करुणी धुमाधुमकार, मावळला मित्र ताराचंद्र. तया संधीत वज्राश्र, निजमस्तकी भेदितसे. परी ती चपळ काळिका देवी, वज्राश्र धरिले तिने पायी. आपटिते झाले शैलाद्री मही, उत्तर दिशे कारणे. तेने धैर्य शैलाद्री पर्वत, निम्मा चूर झाला नेमस्त. ती साक्ष अद्यापि हिंदुस्थानात, सह्याद्री पर्वत नेसती. रामेश्वरापासून नेमस्त, आणि गुर्जर देशापर्यंत. महाद्री आहे नांदत, पैलनसे महाराज. असो ऐसे वज्राश्र सरले, आणि धुमाश्र ते गिळिले. ते पाहुनी वहिले, वाताकर्षणस जपतसे. ते सबळ वाताकर्षण, लाभले होते मच्छिंद्राकरणे. जे शुक्रमंत प्रदान, संजीवनी लादली. की वशिष्ठाधेनु झाला लाभ, की ते विष्णूचे सुदर्शन मिळाले स्वयंभ. तेवी देत सुक्तिका गर्भ, शुक्ताश्र मिळाले. की यमा लागी यमन साधले, की दमा लागी दमन साधले. तेवी युक्ती मच्छिंद्र शोभले, देत सुक्तिका रत्न मिरवले. की वज्राश्र शुक्र विराजमान,
की दैवताला दले अमृतपान. देवी दत्ताने शुक्तिकारत्न मच्छिंद्रा ते मिरविले, की रत्नात मंत्रावळी देत कृपेची वरदवाळी. भस्म चिमुटी योजून ते काळी पेक्षिता झाला मच्छिंद्र. तवते मंत्रास गुप्त काळिका देवीवर वाहत. प्रवेश होताची वात कुंठित सकळ देहाचा पै झाला. तेने देवी विकळ झाली गगनाहुनी आदळली. तेने धारी अति व्यापली केविल दिसे मूर्छेने. परी मही पडतायसे वाटले की मेरू मंदार कोसळले. तेने प्रहारे पर्वत भंगले तरु झाले रांगोळी. कित्येक सावजे झाली चूर्ण काही पळता रानुरान. दचका पावती समुच्चय जन दैवदानव विस्मित. असो ती आवरण अवस्था मही निश्चिष्ट झाली माता. श्वेतनयनी विकळ देहस्था अवस्थेत मिरवली. प्राणरहित होऊ पाहे मग वेगी स्मरला उमाराये. ते वाग्भट धावोनी रणोपाये जाऊनी पोहोचली कैलासा. जाताची श्रवणदारी बोबाट सावध होय कैलासनाथ. की शिवकरीचे काळिकाश्र चाट संकटात पडिले. तो हृदयी पाये विचारून मच्छिंद्रनाथाचे झाले आगमन. मग नंदिकेश्वरी सिद्ध होऊन तया ठाई पातला. येताची देखे मच्छिंद्रनाथ दावणी लगबगी अति त्वरित. चरण कमळी कामनानीत मूर्धकमळ अर्पितसे. शिव उतरोनी नंदिकेश्वरी भाऊके कवळीला दशकमरी. पेटुनी हृदय प्रेम लहरी आवळूनी धरितसे. मने तानुल्या ती थोर करोनी दाविला चमत्कार. मज करीचे कळिकाश्र आजी जिंकिले पराक्रमे. नाथ म्हणे जी आदिनाथा ही त्वत्कृपेची बोध सरिता. बद्रिकाश्रम राहुनी दत्ता श्रुत केले तुम्ही माते. षण्मास महाराजा रक्षुनी माते प्रसन्न रवी केला तुम्ही दत्त. मग त्या प्रसन्न फळाचे उदित माते ओपिले कृपेने. शिव म्हणे बास तू आता सावध करी काळिका दैवता. नाथ म्हणे वरद हस्ता मुंमोळी स्पर्शाचा. माझे मागणे आहे किंचित देऊनी स्वामीने करावे श्रुत. जैसा संजीवनीचे अर्थ श्रुककचा फळला असे. मग सिद्ध सर्वेश वरद मौळी मने कामना उचित झाली. तदनोर्थ काळे लादली सितू वत्सा. नाथ म्हणे पंचवक्त्रा तुवा कवित्व करविले साबरी पवित्रा. त्याते वर देऊनी वरद पात्रा काळिकश्र मिरवावे. जैसे तव करी बहु दिवस वैसुनी अमित केले कार्यास. तेवी माझे वक्त्रास काळिकेने वसावे. जे जे कार्य लागे माते तदनु कार्य व्हावे सरते. आणि पुढे ही मंत्र कार्याते उपयोग व्हावे जयासी. ऐसे ये रीती वरदान द्याल जरी प्रसन्न होऊन. तरी कामना समाधान निजदेही नांदेल. अवश्य म्हणून उमारमन काळिका त्वत्करी ओपिन. परी या समय जीवित्वदान काळिके ते स्वीकारी. या परी मीही उमानाथ त्वत्कार्यासी आहे उदित. ऐसे म्हणून करतळी त्वरित भाष घेतली मच्छिंद्रे. मग चरणी माथा ठेवूनी भस्म चिमुटी घेऊनी. वाताश्रमंत्राकर्षण जपुनी बोलतसे वैखरी. पूर्ण पाठ वैखरीसी होता भस्म चिमुटी फेकी तत्वता. तेने रथरथ होनी सर्वथा काळिका देवी उठली. उठोनी सावध होनी दाही दिशा पाहे निहाळूनी. तो अकस्मात क्षुळपानी आपुले दृष्टी देखिला. मग लगबगे येऊनी त्वरित शिवपदी मौळी सज्ज करीत. अने महाराजा आदिनाथ आजी जीवित्वत्वादी दले. जैसे होय सर्पसंत्रास तोही मिरविला अस्तिक त्यास. तेवी आज मम प्राणाम रक्षित झाला सादिनाथा. की भस्मासुराच्या पवन वाते आपण पडिला होता व्यावृत्ती. तेने रक्षणे विष्णुमूर्ती कृपापात्री मिरविली. की शक्ती घाते सुमित्रासूत पुढे होता रघुनाथ. विकट होता हनुमंत प्रसन्न त्याते झालासे. की प्रल्हादाच्या कैवारासी नरहरी धावला अति उद्देशी. तन्यायी आजी तू मजपाशी मिरविलासी की कृपेने. ऐसे म्हणून काळिका देवी वारंवार लागे पायी. या परी म्हणे दक्ष जावई मम मागणे आहे एक. देशील जरी कृपा करून
तरी तुझ देईन नागरत्न. देवी म्हणे उमारमन, अर्थ कोणता बोलावा. शिव म्हणे बहुदिवस, मम करी विराजलीस. आता येऊनी मच्छिंद्रनास, जग उपकारी बसावे. हेच मागणे माझे आहे, तुवा कृपा करुनी मज द्यावे. हे वचन ऐकुनी महामाय गदगदा हसिनली. म्हणे महाराजा पायापाशी, मी म्हणावी ते तुमची दासी. इतके गुह्या धरुनी मानसी, दान मागता हे काय. जिकडे धाडाल तिकडे जाईल, तुमची आज्ञा मज प्रमाण. इतके गुह्या धरून दान म्हणणे अनुचित हे. जैसा वाचस्पती ज्ञान चाड, माझा रक्षण पुसे कोड. तन्याय माझी आपाड, जलपासे की महाराजा. की उड्डाण करावया अर्थी, गोंगाळू गास्तवी मारुती. तन्यायी मम प्रायुक्ती, जल्पता की महाराजा. की पियुषा मृत्यू निवारणास, सविता झाला बळीरस. की टक्या करिता महापरीस, विनवितसे धन्याढ्याला. तन्याय अपर्णापती, गोप्य धरुनी करिता विनंती. परी हे श्लाघ्य सेवका प्रती, कदा काळी सजेना. तरी आता सोयीसे, मान्य करीन स्वामी शब्दास. मग बोलावून मच्छिंद्रास, जननी हृदयी कवळिता. मने बारे कवचन, साबरी विद्या कविरत्न. जेथे येईल माझे नाम, तेथे संयमी असे. कवन अर्थी असो कैसे, मी प्रवर्तवूनी उच्चारास. ऐसे करतल देऊनी भाष, समाधानी मिरविले. मच्छिंद्र आणि उमानाथ, देऊनी ठेवूनी 3 रात्र. मग स्नेह संपन्न बोले बोलत, मच्छिंद्रनाथा ओढविले. या परी शिवे देवीचा पाणी, मच्छिंद्रनाथाच्या कृपा ओपुनी. अति गौरवे शूलपाणी, स्वस्तनासी जातसे. मग मच्छिंद्र आणि उमानाथ, दैवी बोळवूनी स्वस्थाना येत. शिव पावले कैलासात, मच्छिंद्रनाथा भेटुनी. या परी तेथुनी मच्छिंद्रनाथ, उत्तर पंथे गमन करीत. तो समुद्रातीरी हरेश्वर दैवत, गदातीर्थी पातला. गदातीर्थी करुनी स्नान, येत हरेश्वरा दर्शना कारणी. ते कथावर तेर रसाळ पूर्ण, पुढील अध्यायी वधू आता. शिवसूत वीरभद्र, महाजेठी परताप रुद्र. तया ते भेटतानात मच्छिंद्र, समरांगणी मिरवती. असो येऊनी त्या प्रसंगी आता, भावे पूजली काळिका दैवता. तरी पठणी उपयोग बहुता, मुष्टी निर्वाणी पडेल. पुढे मंत्रपुष्टी दृष्टी, बाधा न करी तीर्थची आपाटी. पुढेचे जागरा लोटी, मरण भीती बांधेना. हा अध्याय नित्य पठन करील, तो युतक्या भयापासून सुटेल. आणि हा अध्याय गृही पाळेल, कधीही पीडा त्यासी न होय. आणि कोणासही जगा तोता, काळी मुष्टीची बाधा होता. त्या ते प्रसंग श्रवणी पडता, श्रम होईल ती मुष्टी. ऐसे गोरक्षाचे कथन, वदला आहे की मागेरी कथा कारण. तरी जन हो विश्वास धरून, ग्रंथसंग्रही पाळावा. हा ग्रंथ म्हणाल उगाची चवानी, तरी नोहे आहे अमृत संजीवनी. पहा सिद्धाची वागवानी, श्री गोरक्षे कथेली. तरी विश्वास धरुनी चित्ता, प्रचित घ्यावी पठन करिता. नाही तरी ग्रंथ उगाची निंदिता, दोषा माझी पडाल की. या उपरी अर्थार्थी, उगेची निंदाल ग्रंथाप्रती. तयाचा निर्वेश पावणे शिती, यमपुरी वसेतो. तरी श्रोते भाविक जन, तुम्हा सांगतो एकची वचन. भाव विश्वास करा रोहन, सकळ स्वार्थ पुरेल की. जे विश्वासावर स्वार झाले, ते सर्वस्वी तरुणी गेले. सत्यवचनी जगी मिरविले, संत वदनी विश्वासुक. तरी जगा माझी दुंडी सूत, मालू नरहरीच्या वंशात. विश्वासे झाला ब्रह्मी व्यक्त, संतपदी भावार्थ. स्वस्ती श्री भक्ती कथा सार, संमत गोरक्षकाव्य किम्यागार. सदा परिसोत भाविक चतुर, षष्ठाध्यायी गोडहा. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार षष्ठाध्याय समाप्त.